ओके. तर मी मगाशी बोलत होतो तुम्हाला की दिस इज अ मॅथेमॅटिक्स दॅट यू आर गोइंग टू लर्न ओनली नॉट फॉर युअर मार्क्स, ओके, फॉर युअर ग्रेड. इट इज जस्ट फॉर युअर बेटर feeling, understanding of your logical sense that is going into your brain, and this is for a lifetime. हे जे शिकताय तुम्ही हे लाईफ टाईम साठी शिकताय, तर लक्षात घ्या हे मॅथमॅटिक्स आहे, हे दुसऱ्या विषयासारखं नाहीये. त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे पुढे चलून लाईफ. हे तुमच्या पूर्ण डोक्यामध्ये जाणार आहे, हे तुमच्या अंगामध्ये, हे डीएनए मध्ये उतरून जातं मॅथमॅटिक्स. लक्षात घ्या ज्यावेळेस तुम्ही वर्षभर ह्याला अगदी लाईन टू लाईन, अगदी भाषा विषयासारखं मॅथमॅटिक्सला शिकतो आपण. आपल्या गणिताचा उगम सुद्धा भाषेपासून झालाय, तुम्हाला माहिती आहे का? हॅलो. आपल्या गणिताचा जो उगम आहे तो भाषेपासूनच झालेला आहे. लक्षात येत आहे? मी तुम्हाला एक वाक्य सांगतो, ते वाक्य नाही का तुम्ही सांगायचंय मला की हे तो व्यक्ती, मी एक वाक्य लिहितो इथं, याच्याविषयी बोलूया थोडंसं आपण. लक्ष द्या इकडे. एक व्यक्ती आहे, ती काय म्हणते की मी नेहमी खोटं बोलतो. बोर्ड दिसतोय तुम्हाला? स्क्रीन दिसत आहे? येस. हो सर. ओके. एक व्यक्ती आहे जी काय म्हणत आहे, मी नेहमी खोटं बोलतो. तर माझा प्रश्न तुम्हाला आहे की ही व्यक्ती खरं बोलते की खोटं बोलते? इज ही और शी टॉकिंग लाय और येस? तुमचे व्हिडिओ चालू करा थोडस, म्हणजे तुम कळेल मला व्यवस्थित तुम्ही काय करता. मला दिसत नाही आहेत तुम्ही. यस सांगा. एक व्यक्ती आहे ती काय म्हणतीये की मी नेहमी खोटं बोलतो. एक व्यक्ती आहे, तुमचे व्हिडिओ ऑन करा इकडे, मला कम्युनिकेट करता येतं व्यवस्थित तुमच्याशी. एक व्यक्ती आहे, तो काय म्हणतोय की मी नेहमी खोटं बोलतो. हा व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड होत आहे, लक्षात घ्या. पाठीमागचा व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड झालेला आहे. हा क्लास झाल्याच्या नंतर 2 मिनिटाच्या नंतर हा व्हिडिओ लगेच युट्यूबला अपलोड होईल. आपलं चॅनल आहे AK100. AK100. आता मी चॅनल सकट तुम्हाला व्हिडिओ टाकतोच आहे. तुम्ही त्या चॅनलकडे जा, त्याला सबस्क्राईब करा. डिटर्मिनंट हा चॅप्टर पूर्वी आपण शिकलेला आहे, त्यातलं बरंचसं डिटेल मी व्हिडिओ सगळे टाकलेले आहेत. लक्षात घ्या. अधूनमधून टाकत राहील त्याच्यामध्ये जे जे तुम्हाला रिक्वायर्ड आहे. समजा पुढे चलून काही लॉकडाऊन सारखे वगैरे सेक्शन सपोज अराईज झालेच, तर सगळे व्हिडिओ असं जे काही आपण शिकलेले आहेत झूम टू झूम लाईव्ह लेक्चर, ते लगेच युट्यूबला पडतील. लक्षात. म्हणजे असं नाही की डायरेक्टच आपल्या ऍपमध्ये येतील, आपण डायरेक्ट शिकवणारच नाहीत, असं नाही होणार. आपण डायरेक्ट अगोदर झूम वरती लाईव्ह लेक्चर घेणार आहे. त्यात समजा कुणाच्या रेंजचे प्रॉब्लेम आले, कुणाला ऐकू नाही आलं, कुणाला दिसलं नाही, हे जे प्रॉब्लेम्स असतात ते परत जाऊन ते सॉल्व्ह करू शकतात युट्यूब. ते सगळे फ्री लेक्चर्स असतील तुमच्यासाठी. लक्षात. लाईन टू लाईन सगळे लेक्चर्स मिळून जातील. ओके. सांगा. एक व्यक्ती आहे जो काय म्हणतोय की मी नेहमी खोटं बोलतो, आणि तुम्हाला प्रश्न असा आहे की ही व्यक्ती खरं बोलते का खोटं बोलते, हे तुम्हाला सांगायचं. सांगा. येस, ही व्यक्ती खरं बोलते का खोटं बोलते? खोटं. खोटं बोलतेय. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणलात खोटं. ओके, चला आपण कन्सिडर करूया. जरा नीट वाचा की मी नेहमी खोटं बोलतो. ही व्यक्ती तो खोटं बोलत आहे असं जर तुम्ही कन्सिडर केलात, तर लक्षात घ्या ती तर खरं बोलते की हो. ती स्वतः म्हणायला लागली की मी नेहमी खोटं बोलतो. मग ती तर खरं सांगायला लागली. तुम्ही जर खोटं म्हणायला लागलात ते, तर त्याला नीट लक्ष करा. ती स्वतः म्हणते ना मी नेहमी खोटं बोलतो. म्हणजे याचा अर्थ ती व्यक्ती काय बोलते? खरं बोलते असा होतो. कळतंय का मी काय बोलतोय? लक्ष करा. मी नेहमी खोटं बोलतो, हे जर तुम्ही हा, खोटं झालं, व्यक्ती खरं बोलते. सेंटेन्स. हा, सेंटेन्स मध्ये काय म्हणतोय की मी नेहमी खोटं बोलतो, तो स्वतः सांगतोय. म्हणजे याचा अर्थ तो कसा बोलतोय? याचा अर्थ तो कसा बोलत आहे? खरं बोलत आहे. बरोबर खरं आहे का? बोलत. हा. मग आता जरा नीट बघा की आपण जर असं म्हणलं की तो खरं बोलतोय, तर वाक्य परत एकदा वाचा. तो काय म्हणतोय? मी नेहमी खोटं बोलतो. म्हणजे हे जर आपण खरं धरलं तर याचा अर्थ तो खोटं बोलतोय. हे वाक्य जर आपण खरं धरलं तर याचा अर्थ काय होईल की तो खोटं बोलतोय. लक्षात येत आहे? जमतंय का? त्याच्या तरी येते बघा. आता समजलं कसं, सर. हा, म्हणजे याचा अर्थ काय चाललाय की ज्यावेळेस तुम्ही खोटं धरताय त्यावेळेस याचं उत्तर येलंय खरं, आणि ज्यावेळेस तुम्ही खरं धरताय त्यावेळेस याचं उत्तर येलंय खोटं, आहे ना? आणि अशाच वाक्यांना म्हणतात पॅराडॉक्स.
लक्षात घ्या, दिस इज अ पॅराडॉक्स स्टेटमेंट. पॅराडॉक्स. ओके, आपल्या गणिताचा उगम कुठून झालेला आहे? पॅराडॉक्सिस पासूनच झालेला आहे. आपल्या गणिताचा उगम हा भाषेपासूनच झालेला आहे, पण याच भाषेला परफेक्ट करण्याचं काम कोण करतं? तर मॅथमॅटिक्स करतं. लक्षात घ्या, आपल्या मॅथमॅटिक्सचा उगम हा भाषेतूनच होतो, पण भाषेलाच शेवटी परफेक्ट करायचं. आता हेच जे वाक्य तुमच्या समोर दिसतंय, हा खूप मोठा पॅराडॉक्स होता पूर्वी, आणि याच्यातूनच तुमच्या सेट थेरीचा उगम झालेला आहे. सेट थेरी हे जे शिकता का तुम्ही आता, सगळं सेट, हे सगळं सेट ह्या वाक्यापासून बाहेर पडलेलं आहे. बघा, कल्पना तर होती तुम्हाला हे, की हे आहे पॅराडॉक्स स्टेटमेंट. अशी खूप सारी स्टेटमेंट पूर्वी लोकांना पडायची, म्हणजे फिलॉसॉफर लोक होती, तत्वज्ञानी लोक होती, आणि त्यावेळेस त्या लोकांना प्रश्न अशी पडायची, आणि मग ती लोक भांडत बसायची लक्षात. आणि मग तिथे बुद्धिमान असलेल्या लोकांनी गणिताचा आधार घेतला, आणि त्या गणिताच्या आधारात थ्रू या प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळत गेली. अँड सच स्टेटमेंट्स आर सेड टू बी पॅराडॉक्सिस. ओके, त्याला आपण पॅराडॉक्स स्टेटमेंट असं म्हणतो. तर तुम्हाला माहिती राहावं की ह्या सर्व गोष्टी आपल्या चालू आहेत. ओके, तर आपण लिस्टिंग मेथड मध्ये होतो. परत एकदा आपण लिस्टिंग मेथड कडे जाऊयात. चला, आणखीन एक उदाहरण घ्या. एक्झाम्पल नंबर 2. Example number 2. The set of capital B is the set of first three perfect square numbers. Capital B is the set of first three पहिल्या 3 पूर्ण वर्ग संख्या. First 3 perfect square numbers. perfect square numbers, पूर्ण वर्ग संख्या. पहिल्या 3 पूर्ण वर्ग संख्या कोणत्या संख्या आहेत? पहिल्या 3 पूर्ण वर्ग संख्या by listing method. Yes, by listing method. सांगा बाय लिस्टिंग मेथड याला कसं लिहिता येईल? कॅपिटल बी इक्वल टू पहिल्या 3 पूर्ण वर्ग संख्या, 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4 आणि 3 चा वर्ग 9. बघा, हा झाला तुमचा पूर्ण वर्ग संख्यांचा संच. दिस इज द सेट ऑफ फर्स्ट 3 परफेक्ट स्क्वेअर नंबर्स. येस, येतोय आवाज? Yes, sir. ओके, चला, इथपर्यंतचा भाग तुमच्या लक्षात आला असेल. पुढे अकाउंटचं लेक्चर असतं जे ऑफलाईन चालू आहे आपल्या अकॅडमीमध्ये. पॉसिबल असेल तर सगळ्यांनी ऑफलाईन क्लास करावा. हा क्लास पूर्ण फ्रीली आहे, लक्षात घ्या. याच्या हा ऑफरच्या अंतर्गत चालू आहे सध्या हा क्लास आपला फ्री. कोणती ऑफर आहे तुम्हाला माहितीच आहे, 12वीच्या फीस मध्ये तुमचा 11वीचा हा पूर्ण क्लास फ्री चालू आहे, आणि यामध्ये सगळं स्टडी मटेरियल, ऑल सब्जेक्टच्या नोट्स वगैरे तुम्हाला मिळतील, आणि तुम्हाला सगळ्याला कॉम्प्लीट त्याविषयीचे आलेलीच आहे माहिती. ठीक आहे, परत एकदा माहिती डिटेल स्वरूपात येणारच आहे. जवळ तुमची कॉलेजमध्ये 12वी चालू होणार नाही तर हे फ्री क्लास तुमच्या 11वीचे चालू राहतील, आणि हे संपूर्ण 12वीच्या फीस मध्ये आहेत, हे लक्षात. तर तुम्हाला याच्याविषयी डिटेल सगळ्या गोष्टी मिळत राहतील. कंटिन्यू क्लास करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा, आणि स्पेशली मॅथमॅटिक्स हे सगळे करू शकतात हे सांगा. SP वाले पण करू शकतात मॅथ्स. कोण सांगितलं नाही करू शकत? करू शकतात, त्यांच्यासाठी तर खूप फायदा होईल. लक्षात घ्या, आपल्या या मॅथ्स मध्ये फाउंडेशन मॅथ्स प्लस बँकिंग मॅथ्स हे सगळं शिकवणार आहे मी 15 महिन्याच्या येणाऱ्या पुढच्या. ऑल बोर्ड प्लस बँकिंग प्लस फाउंडेशन, ऑल असं कुठेही शिकवलं जात नाहीये लातूरमध्ये. तर हे सगळं तुमच्या फायद्याच्या गोष्टी आहेत. मला काय, मी लिमिटेड पण शिकू शकतो बोर्डातून, जास्त दिलेलं कधीही चांगलं असतं. ओके, ठीक आहे, तर सांगा तुमच्या मित्रमैत्रिणींना, उद्या आपण याच वेळेमध्ये भेटूया. चालतंय?